नमस्कार, मी वंदना रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे। आजची रेसिपी आहे झटपट घुगरा सँडविच। ग्रीन चटणीसाठी लागणारे साहित्य: 1 कप कोथिंबीर, 1 इंच आल्याचा तुकडा, 1 टीस्पून लिंबू रस, 2 हिरवी मिरची, पाव कप नारळाचे तुकडे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, अर्धा टीस्पून मीठ, 3 ब्राऊन ब्रेड, 1 चीजचा क्यूब, अर्धा टीस्पून लाल तिखट, तूप, 1 बारीक चिरलेला कांदा, अर्धा टीस्पून चाट मसाला। चटणीसाठी लागणारे साहित्य मिक्सर मधून काढून घेऊया। पाव कप पाणी मिक्स करावे। एक ब्रेड घेऊन त्यावर चटणी लावावी। त्यावर कांदा टाकूया। आता लाल तिखट आणि चाट मसाला टाकावा। आता चीज किसून टाकावे। ब्राऊन ब्रेड वापरल्याने सँडविच अजून हेल्दी होईल। त्यावर 1 ब्रेड ठेवून परत 30 प्रोसिजर फॉलो करावी। त्यावर अजून 1 ब्रेड लावावा। तव्यावर थोडेसे तूप टाकावे। त्यावर सँडविच ठेवून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत शेकून घ्यावे। वरून तुपाने ग्रीस करावे। दोन्ही बाजूने नीट शेकून घ्यावे। तुम्हाला जर वंदना रेसिपी आवडत असेल तर सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। अशा प्रकारे हे झाले सँडविच तयार। सॉस सोबत सर्व करावे। जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। धन्यवाद।